स्टार एक्सप्रेस ठळक घडामोडींसाठी पाहूयात हेडलाइन्स. पालिकेच्या निवडणुकीसाठी विटा पोलीस सज्ज, ठिकठिकाणी करण्यात आली नाकाबंदी. पालिका प्रचारासाठी नेत्यांसह उमेदवारांची विटा एक्सप्रेस सुसाट. सांगलीत वसंतदादा यांच्या 100व्या जन्मशताब्दी निमित्त कृष्णा नदी पात्रावर तरंग व्यासपीठ उभा करण्यात आले. नुकतीच सुरू झालेली विटा नगरपालिका निवडणूक, निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू होते. या आचारसंहितेमध्ये उमेदवारांना कोणताही खर्च करता येत नाही. त्यासाठी उमेदवार गुप्त पद्धतीने म्हणजे चारचाकी वाहनातून दारू, निवडणुकीसाठी लागणारे पैसे याची वाहतूक केली जाते. अशा गुप्त पद्धतीने आचारसंहितेचा भंग केला जातो. अशा पद्धतीने आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. यामध्ये चारचाकी वाहन व अवजड वाहनांची तपासणी करण्यात येणार आहे. प्रचारासाठी मोठ्या प्रमाणात दोनचाकी वाहनांचा वापर केला जातो, परंतु या वाहनाची प्रचारासाठी परवानगी घेतली गेली आहे का हे देखील पाहण्यात येणार आहे. अशा कोणत्याही पद्धतीने आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करणार आहोत. जर कोणी असे कृत्य केल्यास त्यावर कायदेशीर व कडक कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन जाधव यांनी दिली. शिवाजी चौकात किंवा अन्य ठिकाणी बदलून बदलून आम्ही नाकाबंदी करणार आहोत, वाहन तपासणी करणार आहोत. त्याच्यामध्ये कोणी ट्रिपल सीट आहे, विदाउट लायसन्स आहे हे तर बघणारच आहोत, परंतु विचार त्याच्यामध्ये दारू वाहतूक चालवली आहे का, पैशाची वाहतूक चालवली आहे का, किंवा विनाकारण कुठल्या एका ठिकाणी प्रचार फेरीसाठी ज्या मोटरसायकलचा वापर होणार होणार आहे विदाउट परमिशन, अशा प्रकारचं होऊ नये याला, अशा प्रकाराला प्रतिबंध व्हावा म्हणून वाहन तपासणी आम्ही केलेली आहे. वाहन तपासणी आम्ही सुरू ठेवलेली आहे. प्रत्येक वेळी दररोज ठिकाणं बदलून बदलून आम्ही हे करणार आहोत. त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचं म्हणजे चोऱ्यांनाही आळा असेल किंवा जे मोटरसायकलवरचा वापर करून गुन्हे करतात, रॉबरी आहे, चोरी आहे, बॅग लिफ्टिंग आहे, अशा प्रकारचे गुन्हे करतात, त्याचा त्याला सुद्धा आळा बसेल. आणि निवडणुकीमध्ये जे गैरप्रकार होत आहेत, होणार आहे किंवा उरून होण्याची शक्यता असते, अशा प्रकारचा आळा बसावा म्हणून ही नाकाबंदी वाहन तपासणीची कारवाई सुरू आहे. पालिका प्रचारासाठी नेत्यांसह उमेदवारांची विटा एक्सप्रेस सुसाट. आजी माजी आमदारांसह उमेदवारांचा प्रचारास वेग. प्रतिभा पाटील व शीतल बाबर यांच्यात होणार काटेची लढत. विटा नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर नेत्यांसह उमेदवारांची विटा एक्सप्रेस सुसाट झाली आहे. आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दिवसेंदिवस पालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रभाग निहाय याद्या काढून त्यावर प्रत्यक्ष प्रचाराचे काम सुरू झाले आहे. या पालिका निवडणुकीत युवा नेते वैभव पाटील व युगांचा आयडॉल सुहास बाबर हे मास्टरमाइंड मानले जात आहेत. नवनवीन युक्त्या फंडे, लोकांना आकर्षित करणारे कार्यक्रम, सोशल मीडियावर भर, या सर्व गोष्टींचे नियोजन अंतर्गत सुरू असल्याची माहिती मिळत आहे. काँग्रेसच्या प्रतिभा पाटील, शिवसेनेच्या शीतल बाबर यांची लढत काट्याची होणार असल्याने सर्वच प्रभागात युवक कार्यकर्ते वेगाने प्रचारास लागले आहेत. सांगली बोर्डिंगच्या शिरपेचेत मानाचा तुरा ठरेल असा आणखीन एक प्रयोग सांगलीमध्ये करण्यात आला आहे. कृष्णा नदी पात्रावर तरंगते व्यासपीठ उभा करण्यात आले आहे. वसंतदादा पाटील यांच्या 100व्या जन्मशताब्दी निमित्त या अनोख्या प्रयोगाची स्थापना करण्यात आली आहे. या तरंगते व्यासपीठावरून अनेक दिग्गज लोकांचे कार्यक्रम होणार आहेत. सांगलीमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची 13 तारखेला 100वी जन्मशताब्दी आहे. त्यांच्या या जन्मशताब्दी वेळी हा अनोखा प्रयोग करण्यात आला आहे. काल या व्यासपीठावर प्रात्यक्षिके पार पडली आहे. वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील यांच्या पुढाकाराने अहमदाबाद येथून तरंगते व्यासपीठ आणण्यात आले. शिवाय सांगली ही नाट्य पंढरी म्हणून ओळखली जाते. या नाट्य पंढरीतील लावण्य, सांस्कृतिक कार्यक्रम, गझल हे कार्यक्रम पार पडणार आहे. तब्बल 1 वर्ष कार्यक्रमासाठी हे व्यासपीठ सुरू असणार आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राजस्थानचे माजी राज्यपाल वसंतदादा पाटील यांच्या जन्मशताब्दी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन आपण सर्वांनी आम्ही सर्वांनी केलेले आहेत. सांगली, महाराष्ट्र, देशभर हे जी हा 16 शताब्दी 16 साजरा केला जात आहे. सांगलीच्या लोकांना जी कलेची परंपरा आहे ती दाखवण्यासाठी, जनतेला दाखवण्यासाठी वसंतदादा शताब्दीनिमित्त कला महोत्सव ह्या ठिकाणी वर्षभर आयोजित केलेला आहे. आणि त्या कला महोत्सवाच्या निमित्तानं
सांगली वसंतदादा समाधिस्थळ ह्याला लागून घाटावर बैठकीची चांगली व्यवस्था प्रशासनामार्फत जी केलेली आहे त्याचा पुरेपूर फायदा उचलत कृष्णा नदीच्या पात्रात तरंगते व्यासपीठ हे या ठिकाणी उभं करण्याचं आम्ही ठरवलेलं होतं. त्या पद्धतीनं काल संध्याकाळी त्या ठिकाणी व्यासपीठ उभं करून त्याच्यावर एक चाचणी कार्यक्रम संगीत मैफिल या ठिकाणी काल आयोजित केली होती. आता ह्याच व्यासपीठावर वर्षभर कार्यक्रम घ्यायचं नियोजन आहे. हे एक परदेशी कॉन्सेप्ट आहे. त्या ठिकाणी फायबर बॉक्स एकामेकाला जोडून ह्या ठिकाणी व्यासपीठ तयार केलं जाते. ते गुजरातच्या एका उद्योजकाने तयार केले आणि ते ह्या ठिकाणी आणून ते ह्या ठिकाणी उभं केलेलं आहे. गेल्या पुढच्या अखंड वर्षात वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातील आणि येणारा वसंतदादा शताब्दी शुभारंभाचा कार्यक्रम जो माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते अशोक चव्हाण माजी मुख्य यांच्या उपस्थित अध्यक्षतेखालती आणि इतर माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत जो आयोजित करणार आहे तोही ह्याच व्यासपीठावर कार्यक्रम घेऊन 13 नोव्हेंबरला सकाळचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी सुद्धा संगीत मैफिल असे वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे अगदी वर्षभरात लावणी पवाडे संगीत मैफिल पंकज उदास यांचा कार्यक्रम अवधूत गुप्तेंचा कार्यक्रम हा वर्षभर कार्यक्रम चालेल आणि सांगली नगरीची जी कलाची परंपरा आहे ती ह्या वसंतदादा शताब्दी निमित्त आपण जगापर्यंत पोहोचवायचा आमचा उद्देश आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची 13 तारखेला 100वी जन्मशताब्दी आहे. या कार्यक्रमासाठी माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील मुख्यमंत्री काँग्रेसचे आजी माजी मंत्री उपस्थित राहणार आहेत. पाहत रहा फक्त 7 स्टार एक्सप्रेस. नमस्कार.